ना तू रूह है, ना तू धड़कन, ना सांसों की डोरी है, फिर भी जिंदा रहने के लिए तू इतनी क्यों जरूरी है। मैं कहीं कभी न बन जाऊं तेरे प्यार में कविता, मैं कहीं कभी न बन जाऊं तेरे प्यार में कविता, मैं कहीं कभी न बन जाऊं। प्रिय कविता, लग्नानंतर झालेली अर्चना, आज तुझा 50वा वाढदिवस आहे. पण खरं सांगायचं तर आज मी माझ्या आयुष्यातल्या त्या प्रत्येक दिवसाचा उत्सव साजरा करतोय. ज्या दिवशी तू माझ्या आयुष्यात आलीस, अर्थात आपल्या नात्याची सुरुवात लग्नाआधी तब्बल 5 वर्षांपूर्वी सुरू झाली. आपण एकमेकांना समजून घेतलं, प्रेम केलं, विश्वास निर्माण केला. प्रेम असूनही आपण रीतसर सन्मानाने अरेंज मॅरेज केलं. कदाचित म्हणूनच आपलं नातं आज इतकं घट्ट आहे. लग्नानंतर तुला फारसं बाहेर फिरायला जाता आलं नाही, पण त्याबद्दल कधीच तक्रार केली नाहीस. मी, घर आणि आपला संपूर्ण परिवार तू अगदी मनापासून सांभाळत राहिलीस. तुझ्या त्या समजूतदारपणामुळेच मी निर्धास्तपणे अनेक परदेश दौरे करू शकलो आणि या सगळ्यातही तू नेहमी समाधानी होतीस. घर संसार चालवत असताना तू कधीच पैशाचा मोह बाळगला नाहीस. मी जे देत होतो त्यातच सुख मानलंस, त्यातच समाधान शोधलंस आणि त्याच पैशात एक प्रेमळ आणि समृद्ध संसार उभा केलास. पण घरात कधी काही कमी पडू दिलं नाहीस. तुझी दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती माझ्या मनात तुझ्याबद्दलचं प्रेम आणखी वाढवत गेली. आपले सख्खे असोत, माझे मित्र असोत किंवा एखादा अनोळखी, तू सगळ्यांसाठी उभी राहिलीस. म्हणतात ना, माणसाच्या प्रेमाचा मार्ग त्याच्या पोटातून जातो आणि नेमकं हेच कौशल्य तुझ्यात आहे. तुझ्या हातच्या जेवणाने तू असंख्य नाती जोडलीस आणि ती आस्थागायत टिकवलीस. माझ्या आईची सेवा तू ज्या भावनेने केलीस त्याचं मला फार कौतुक आहे. आणि तुझ्यामुळेच मी कामानिमित्त बाहेर असलो तरी निर्धास्त असायचो. तू स्ट्रेट फॉरवर्ड आहेस, जे वाटतं ते स्पष्ट बोलतेस. पण त्या स्पष्टपणामागे इतकी माया आहे की प्रत्येक जण तुझ्याशी जोडला जातो. सर्वांसाठी सारखी, पण माझ्यासाठी नेहमीच थोडी जास्त. माझ्या पाठीच्या दुखण्यात तू फक्त पत्नी नसतेस, एक डॉक्टर बनतेस. आजही कामावर जाण्याआधी तुझ्या हातांचा स्पर्श मला नव्याने उभं करतो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, हो उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल. लग्नानंतर तू फक्त माझं घर नाहीस, माझं गावही आपलंसं केलंस. परंपरा जपल्या, नाती वाढवलीस आणि गावी एक संपूर्ण संसार उभा केलास. हे सगळं करताना कधीच तक्रार केली नाहीस. तुझ्याबद्दल सांगायला गेलो तर दिवस पुरणार नाही. पण एक गोष्ट आज कबूल करतो, मी कधीच तुझ्या तोंडावर तुझी स्तुती केली नाही. पण तू घरी नसतेस तेव्हा, नसतेस घरी तुझे, नसतेस घरी तुझे, जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. नसतेस घरी तुझे. लग्नानंतर तुझं नाव अर्चना झालं, पण माझ्यासाठी तू आजही माझ्या आयुष्याची कविता आहेस. माझ्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर ओळ. कवी, तुला 50व्या वाढदिवसाच्या हृदयस्पर्शी शुभेच्छा. तुझाच आशू.